Very good morning, students. In this video, we will explore some more aspects of pressure. As we know, contact area is inversely proportional to the pressure. Contact area is more, pressure is less. Contact area is less, pressure is more. So we are going to see few examples where we observe less area of contact and it leads to high pressure. जिथे एरिया ऑफ कॉन्टॅक्ट कमी असतो आणि प्रेशर जास्त असतं त्याची काही लाईव्ह एक्झाम्पल जी डेली लाईफमध्ये आपण ऑब्झर्व करतो ती काही एक्झाम्पल्स आपण बघू. त्यातलं पहिलं एक्झाम्पल, द नेल्स अँड पिन्स हॅव पॉइंटेड एंड्स सो दॅट दिस कॅन बी फिक्स्ड विथ अ मिनिमम फोर्स बिकॉज द प्रेशर ऑन द पॉइंटेड एंड्स वुड बी लार्ज. सो सगळ्यात पहिला नेल्स. नेल्स म्हणजे आपण खिळे म्हणतो. सो these are the different kinds of nails that we will use in a daily life. हे डिफरंट शेपचे नेल्स आपण बघतो. सो जनरली नेल्सचा यूज कुठं होतो? सो दिस इज द पर्सन, माइट दिस इज अ कारपेंटर, and to fix these two wooden planks using these hammers he will fix these two wooden planks. त्या दोन लाकडी फळ्या कनेक्ट करण्यासाठी सो हा कारपेंटर, हा सुतारकाम करणारा माणूस खिळा आणि हॅमर याचा यूज करताना आपल्याला पिक्चर मध्ये दिसतोय. सो these are different kinds of nails that we observe. Second is a drawing pins. These are different kinds of drawing pins. Drawing pins are used to fix the posters on the drawing boards. These are the different kinds of drawing pins. हे वेगवेगळ्या टाईपचे शेप असणारे ह्या ड्रॉइंग पिन्स आहेत आणि ह्या ड्रॉइंग पिनचा आपण उपयोग काय करतो? पोस्टर्स जर मला ड्रॉइंग बोर्ड वरती फिक्स करायचा असेल तर ह्या ड्रॉइंग पिनचा आपण यूज करतो. वन ऑफ द इम्पॉर्टंट कॉमन थिंग बिटवीन द नेल्स अँड द ड्रॉइंग पिन्स. नेल्स मध्ये आणि ड्रॉइंग पिन मध्ये कोणती गोष्ट कॉमन आहे? तर दोघांना सुद्धा काय आहेत? टोकदार एंड्स आहेत. इथले जर मी टोक ऑब्झर्व केलं, इथलं आणि इथलं टोक जर मी ऑब्झर्व केलं, ते अतिशय काय आहे? पिन पॉइंटेड आहे. सो दे आर व्हेरी शार्प. सो दे हॅव पॉइंटेड एंड्स. टोकदार अशी टोके आहेत त्यांना. फॉर नेल्स ऑल्सो अँड फॉर ड्रॉइंग पिन्स ऑल्सो, दोघांनाही पॉइंटेड एंड्स असल्यामुळं त्या पॉइंटेड एंड्सचा उपयोग ऍक्च्युअली काय होतो? इट विल क्रिएट मोर प्रेशर. इट विल क्रिएट मोर प्रेशर ऑन द पॉइंटेड एंड्स. प्रेशर काय होतं? वाढतं. आपण काय करतो? ड्रॉइंग पिन असेल किंवा नेल्स असतील तर त्याचा जो हा इथला हेड आहे, हा जो इथला हेड आहे किंवा इथला हा हेड आहे, त्या हेडवरती आपण इथं जसं पिक्चरमध्ये आपण बघतो, पिक्चरमध्ये जसं दाखवलेलं आहे की त्या हेडवरती आपण फिंगर्सनी किंवा थंबनी फोर्स अप्लाय करतो, प्रेशर देतो, मग ती पिन त्या ड्रॉइंग पेन मध्ये काय होते? घुसते. तर आपण जो फोर्स ह्या ड्रॉइंग हेडवरती अप्लाय करतो त्याच्यामुळं ह्या पॉइंटेड एंडच्या ठिकाणी प्रेशर क्रिएट होतं. तर हा पॉइंटेड एंड हा अतिशय शार्प असल्यामुळं, अतिशय टोकदार असल्यामुळं तिथं प्रेशर हे जास्त क्रिएट होतं. सो दिस इज अ व्हेरी गुड एक्झाम्पल ऑफ लेस एरिया ऑफ कॉन्टॅक्ट. लेस एरिया ऑफ कॉन्टॅक्ट कुठं आहे? इथं. लेस ऑफ एरिया ऑफ कॉन्टॅक्ट इथं किंवा इथं. सो लेस एरिया ऑफ कॉन्टॅक्ट लिडिंग टू हाय प्रेशर. आणि हाय प्रेशर क्रिएट झाल्यामुळं विथ मिनिमम फोर्स, कमीत कमी फोर्स, कमीत कमी ताकद लावून सुद्धा आपण काय करू शकतो? मॅक्सिमम प्रेशर क्रिएट करू शकतो, जास्तीत जास्त प्रेशर क्रिएट करू शकतो. अँड वी कॅन फिक्स द ड्रॉइंग पिन्स, सॉरी, वी कॅन फिक्स दिस पोस्टर ऑन द ड्रॉइंग बोर्ड. So this is one example. Next example, a sharp knife cuts an object easier than a blunt knife when applying the same force. Area of contact of a sharp knife is small, thus creating high pressure for a particular amount of force applied. जसं आपण डेली किचन मध्ये बघतो, हा एक धारदार चाकू आहे. सो आणि हा दुसरा ब्लंट नाईफ आहे. और हा असा चाकू आहे ज्याची धार कम्पेअर टू या शार्प नाईफ पेक्षा, धारदार चाकूपेक्षा त्याची धार काय आहे?
कमी आहे. जनरली ह्या इमरी स्लॅबचा उपयोग हा त्या चाकूला धार काढण्यासाठी केला जातो. पुन्हा बेसिक थंब रूल तोच, कॉन्टॅक्ट एरिया इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू प्रेशर. कॉन्टॅक्ट एरिया जेवढा कमी तेवढं प्रेशर जास्त. तर नाईफचा कॉन्टॅक्ट एरिया म्हणजे कोणता कॉन्टॅक्ट एरिया? हा कॉन्टॅक्ट एरिया. व्हेजिटेबल्स कट करायचे असतील तर हा एरिया कॉन्टॅक्टमध्ये येणार व्हेजिटेबल्सच्या. तो हा कॉन्टॅक्ट एरिया जेवढा कमी असेल, जितका कमीत कमी असेल, म्हणजे जेवढी जास्तीत जास्त धार त्या चाकूला असेल तितकं ते सोपं होईल, तितकं ते इझी होईल व्हेजिटेबल्स कट करायला. पण तेच ह्या केसच्या बाबतीमध्ये, ब्लंट नाईफच्या बाबतीमध्ये इथं असणारा कॉन्टॅक्ट एरिया कम्पेअर टू शार्प नाईफ, इथला कॉन्टॅक्ट एरिया जास्त असणार. कॉन्टॅक्ट एरिया जर जास्त असेल तर आपल्याला प्रेशर क्रिएशन कमी असेल, त्यामुळे इथं फोर्स आपल्याला जास्त लावावा लागेल कम्पेअर टू शार्प नाईफ. शार्प नाईफच्या बाबतीमध्ये कॉन्टॅक्ट एरिया कमी, त्यामुळं आपल्याला तिथं प्रेशर जास्त क्रिएट होतं, त्यामुळे आपल्याला कमी फोर्स लावावा लागतो. So always the basic thumb rule is contact area is inversely proportional to pressure. Thank you.